बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की प्रभु रामचंद्र की बोलो प्रभु रामचंद्र की बोलो रामचंद्र की बोलो श्री रामचंद्र की बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की। घरोघरी ऑलरेडी बावटे पावले, सगळे पावले। 22 तारखेचे प्राण प्रतिष्ठान रामदेवाचे प्राण प्रतिष्ठान आणि अयोध्यान जो कार्यक्रम जातलो देशाचे प्रधानमंत्री जे करतले त्याची आमची पूर्णपणे सक्तीने उजगाव तयारी झाली आसा। प्रत्येक घरोघरी आणि प्रत्येक घराचेर राम देवताचो बावटो आसतलो प्लस मफलरात प्रत्येक देवळान पावल्या। म्हणजे आम्ही आरती 12 वरांचेर आम्ही करतले। म्हाका दिसता गोंय राज्यात सगळ्यात व्हडल्या प्रमाणात जे साजरो जातलो जे सेलिब्रेशन जे आम्ही म्हणटा जी खऱ्या अर्थान आम्ही दिवाळी जे म्हणटा ती सत्तरी आणि उजगाव जातली। बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की प्रभु रामचंद्र की बोलो प्रभु रामचंद्र की बोलो रामचंद्र की बोलो श्री रामचंद्र की बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की बोलो जय श्री राम की। इतले मजगती परवरचो आमदार रोहनानूय देवळाची नितळसाण मोहीम हातान घेतल्या। ब्युरो वांगडा कल्पेश गांवस।